नमस्कार. शालेय संस्कार या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता 9वी गणित भाग 1 चा हा व्हिडिओ सेमी इंग्रजी व मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. इयत्ता 9वी गणित भाग 1 प्रकरण 5वे दोन चलातील रेषीय समीकरणे लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स या प्रकरणातील सराव संच 5.2 म्हणजेच प्रॅक्टिस सेट 5.2 मधील काही लेखी उदाहरणे आपण सोडवणार आहोत. ही लेखी उदाहरणे सोडवताना आपल्याला गणित काळजीपूर्वक वाचायचं आहे. गणित वाचल्यानंतर त्यातील माहितीनुसार आपल्याला अक्षरं मानायची आहेत आणि त्यावरून रेषीय समीकरणे तयार करायची आहेत आणि दोन रेषीय समीकरणे आपल्याला मिळाल्यानंतर आपण ती एक सामायिक पद्धतीने सोडवायची आहेत. To solve the word problems from practice set 5.2, we have to define some variables from the given information in the example. Then we will get the two linear equations in two variables, and once we get the two linear equations in two variables, then we will solve this simultaneous equation and get the answers. सराव संच 5.2 मधील प्रश्न पहिला आपण सोडूया. एका पाकिटात काही 5 रुपयांच्या व काही 10 रुपयाच्या नोटा आहेत. नोटांची एकूण किंमत 350 रुपये आहे. 5 रुपयाच्या नोटांची संख्या 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10 ने कमी आहे. तर 5 रुपयांच्या व 10 रुपयांच्या किती नोटा आहेत? हेच उदाहरण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी असं दिलेलं आहे. इन अन एनव्हलप देअर आर सम 5 रुपी नोट्स अँड सम 10 रुपी नोट्स. टोटल अमाउंट ऑफ दीज नोट्स टुगेदर इज 350 rupees. Number of 5 rupee notes are less by 10 than number of 10 rupee notes. Then find the number of 5 rupee and 10 rupee notes. या उदाहरणामध्ये आपल्याला 5 रुपयाच्या काही नोटा आणि 10 रुपयाच्या काही नोटा सांगितलेला आहे. मग त्याच्यासाठी आपण अक्षर मानूया, चल मानूया. समजा पाकिटातील 5 रुपयाच्या नोटांची संख्या बरोबर x हे अक्षर घेतलं आणि 10 रुपयांच्या नोटांसाठी y हे अक्षर घेतलं. म्हणजे 10 रुपयाच्या नोटांची संख्या आपण y घेतलेली आहे. सेमी इंग्रजीचे विद्यार्थी हेच असं मानतील. लेट नंबर ऑफ नोट्स ऑफ ₹5 इज इक्वल टू x अँड नंबर ऑफ नोट्स ऑफ ₹10 इज इक्वल टू y. आता आपल्याला 5 रुपयाच्या नोटा x आहेत. म्हणजे 5 रुपयाच्या नोटांची एकूण किंमत होईल 5 गुणिले x. म्हणजे तेच इथे लिहिलं मी. ₹5च्या x नोटा आहेत म्हणजे त्यांची एकूण किंमत होईल ₹5x. आणि तसंच 10 रुपयाच्या y नोटा आहेत म्हणजेच 10 गुणिले y म्हणजेच 10y अशी 10 रुपयाच्या नोटांची एकूण किंमत होईल. मग तेच इंग्रजी माध्यमाचे विद्यार्थी असं लिहितील. अमाऊंट ऑफ ₹5 नोट्स इज इक्वल टू ₹5x अँड अमाऊंट ऑफ ₹10 नोट्स इज इक्वल टू ₹10y. मग गणितामध्ये इथे पहिली अट अशी दिलेली आहे की 5 रुपयाच्या नोटांची आणि 10 रुपयांच्या नोटांची मिळून एकूण किंमत आपल्याला दिलेली आहे 350 रुपये. मग त्यावरून आपण पहिल्या अटीवरून पहिलं रेषीय समीकरण आपण इथे तयार करू शकतो की 5 रुपयाच्या x नोटा आहेत म्हणजे एकूण किंमत झाली 5x आणि 10 रुपयाच्या y नोटा आहेत म्हणजे त्यांची किंमत झाली 10y आणि या दोघांची मिळून एकूण किंमत ही 350 आहे. म्हणजे या दोघांची बेरीज 350 असणार आहे पहिल्या अटीवरून. मग त्याच्यावरून आपण इथे पहिलं रेषीय समीकरण दोन चलातील इथे तयार होईल. 5x अधिक 10y बरोबर 350 हे आपल्याला पहिल्या अटीवरून तयार झालेलं हे समीकरण इथे आपण लिहिलेलं आहे. त्याला आपण आधार दिलेला आहे पहिल्या अटीवरून. मग याला 5x अधिक 10y बरोबर 350 हे जे समीकरण मिळालं पहिल्या अटीवरून इथे 5 ने आपण याला भागणार आहोत. मग 5 ने भागल्यानंतर आपल्याला मिळेल की x अधिक 2y बरोबर 70. इथे प्रत्येक पदाला 5 ने भागलेला आहे. इथे 5 ने भागल्यावर x मिळेल. 5 ने इथे 10y ला भागल्यावर 2y मिळाले आणि उजव्या बाजूला 350 ला 5 ने भागल्यावर 70 मिळाले. म्हणजे आपल्याला समीकरण मिळालं x अधिक 2y बरोबर 70. याला मी समीकरण 1 म्हटलेलं आहे. हेच सगळं सेमी इंग्रजीचे विद्यार्थी असे लिहितील. Number of notes of ₹5 is equal to x and number of notes of ₹10 is equal to y. So amount of ₹5 notes is equal to
5 into x, rupees 5 into x, and amount of rupees 10 notes is equal to 10 into y, that is rupees 10y. And from this given condition in the example, the total amount of these notes together is 350 rupees. So sum of these two amounts is 350. So 5x plus 10y is equal to 350. This is from the first condition which is given in the example. So dividing this equation by 5 on both sides, we get x plus 2y is equal to 70. So call this is equation 1. आता गणितामध्ये दुसरी अट दिलेली आहे, 5 रुपयाच्या नोटांची संख्या 10 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10 ने कमी आहे. मग या वाक्यावरून आपल्याला दुसरं रेषीय समीकरण तयार करायचं आहे. मग इथे 5 रुपयाच्या नोटांची संख्या आपल्याला माहिती की x आहे. मग 5 रुपयांच्या नोटांची संख्या कशी आहे पुढे दिलंय की 10 रुपयाच्या नोटांच्या संख्येच्या दुपटीपेक्षा 10 ने कमी आहे. मग 10 रुपयाच्या नोटा y आहेत, म्हणजेच याची दुप्पट झाली 2y आणि त्याच्यापेक्षा 10 ने कमी आहे. म्हणजे आपल्याला समीकरण असं आपल्याला दुसऱ्या अटीवरून तयार करता येईल की x बरोबर 2y वजा 10, म्हणजे 5 रुपयाच्या नोटा x आहेत, त्या 10 रुपयाच्या नोटेच्या दुपटीपेक्षा 10 ने कमी आहेत, म्हणजेच 2y वजा 10 उजव्या बाजूला येईल. हे आपण दुसऱ्या अटीवरून इथे लिहिलेलं आहे. आणि मग त्यावरूनच आपण समीकरण आपल्या सामान्य रूपामध्ये आपण तयार करूया. हे 2y आहेत ते डावीकडे घेतले, वजा झाले, म्हणजेच x वजा 2y बरोबर वजा 10 हे समीकरण 2 आपल्याला मिळालं. म्हणजे हे समीकरण 1 आहे, x अधिक 2y बरोबर 70, आणि इथे दुसरं समीकरण आपल्याला मिळालंय x वजा 2y बरोबर वजा 10. मग ही दोन रेषीय समीकरणे एक सामायिक पद्धतीने आपण सोडवली की आपल्याला x आणि y च्या किमती मिळतील. आता हेच दुसरं समीकरण सेमिंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण गणितात बघूया की कसं तयार होणार आहे. नंबर ऑफ 5 रुपीज नोट्स आर लेस बाय 10 दॅन द नंबर ऑफ 10 रुपीज नोट्स. सो हियर द नंबर ऑफ 5 rupees notes are x and number of notes of rupees 10 are y. So the number of notes of rupees 5 is x. So x is equal to twice the number of rupees 10 less than 10. So x is equal to 2y minus 10. So this is the equation formed from the second condition which is given in the example. Now here this equation is converted into standard form as take this 2y to the left hand side, it becomes minus here. So x minus 2y is equal to minus 10 and call this is equation 2. Now here equation 1 is x plus 2y is equal to 70 and equation 2 is x minus 2y is equal to minus 10. So solve these two simultaneous equation, we will get the values of x and y here. आता ही जी दोन समीकरणे आहेत, समीकरण 1 आणि 2, यामध्ये y हे जे चल दिसतंय त्याचा सहगुणक समान आहे. इथे अधिक 2 आणि इथे वजा 2 आहे, म्हणजे या दोघांची बेरीज केली की y या चलाचा लोप होईल, म्हणजे y व्हेरिएबल हे इलिमिनेट होईल. मग आपण इथे इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 यांची बेरीज करूया, ऍडिशन करूया. म्हणून इथे लिहिलंय समीकरण 1 अधिक समीकरण 2 केलेलं आहे. मग यांची बेरीज इथे खाली केलेली आहे. x अधिक 2y बरोबर 70 हे समीकरण 1 आहे आणि x वजा 2y बरोबर वजा 10 हे समीकरण 2 आहे. यांची बेरीज केली, मग इथे 2y प्लस आणि हे 2y मायनस कॅन्सल झाले, म्हणजेच x अधिक x ची बेरीज झाली 2x बरोबर इथे 70 मधून 10 गेले 60, 2x बरोबर 60 मिळाले, म्हणजे x बरोबर 60 भागिले 2 हे 2 इकडे आल्यावर छेदात आले. मग 60 भागिले 2 म्हणजे बेने 60 ला भाग घालवला 30 आलं, म्हणजे x बरोबर 30 आपल्याला मिळाले. मग ही जी आलेली किंमत आहे x बरोबर 30 ती आपण समीकरण 1 मध्ये ठेवायची आहे. सेमी इंग्रजीचे विद्यार्थी लिहितील पुट दिस व्हॅल्यू x इज इक्वल टू 30 इन इक्वेशन 1. मग समीकरण 1 मध्ये आपण ही किंमत इथे ठेवलेली आहे, इकडे सोडवलंय, म्हणजेच समीकरण 1 इथे आपल्याला माहिती आहे x अधिक 2y बरोबर 70 असं समीकरण आहे. याच्यात x बरोबर 30 किंमत आपण इथे ठेवणार आहोत x च्या जागी. मग इथे लिहिले 30 अधिक 2y बरोबर 70, म्हणजेच 2y ला डावीकडे ठेवलं, 30 ला उजवीकडे नेलं ते वजा झाले, 70 मधून 30 गेले 40 उजवीकडे आले, म्हणजे 2y बरोबर 40, म्हणजेच y बरोबर 40 भागिले 2, 2 इकडे आल्यावर छेदात आले. मग 40 ला 2 ने भाग गेला, बे 1 के बे आणि वरती बे 2 4 0 असा भाग गेला आणि y बरोबर 20 मिळाले, म्हणजेच
5 रुपयाच्या नोटांची संख्या आपण मानली होती x, तिथे x ची किंमत आलेली आहे 30, म्हणजेच 5 रुपयाच्या नोटांची संख्या x बरोबर 30 आणि 10 रुपयाच्या नोटांची संख्या y मानली होती अक्षर, म्हणजे y ची किंमत आलेली आहे 20. मग हेच आपल्याला इथे काढायचं होतं की 5 रुपयाच्या आणि 10 रुपयाच्या किती नोटा आहेत हे आपल्याला विचारलेलं होतं. मग 5 रुपयाच्या 30 नोटा आहेत आणि 10 रुपयाच्या 20 नोटा आहेत. आणि ते आपण आपलं उत्तर तपासून बघू शकतो की या नोटांची किंमत जर आपण काढली, 5 रुपयाच्या नोटा 30 आहेत म्हणजेच 150 रुपये झाले आणि 10 रुपयाच्या 20 नोटा आहेत त्याच्यावरून 200 रुपये झाले आणि या दोघांची मिळून बेरीज होते 350. कारण गणितात आपल्याला दिलेलं आहे की 5 रुपयाच्या आणि 10 रुपयाच्या मिळून नोटांची किंमत ही 350 होते, म्हणजे यावरून आपण 350 उत्तर येते. म्हणजे हे इथे आपण उत्तर चेक करून पाहिलं की बरोबर आहे की नाही, तर ते बरोबर आहे. म्हणजे सेमी इंग्रजीचे विद्यार्थी हे उत्तर असं लिहितील. म्हणून therefore number of notes of ₹5 is equal to x is equal to 30 and number of notes of ₹10 is equal to y is equal to 20, and we can verify whether the answer is correct or not by putting these values in any one of the equations. So we will get left hand side is equal to right hand side. इथे डावी बाजू उजव्या बाजू समान येतात. या x y च्या किमती कुठल्याही समीकरणात दिलेल्या ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येते की डावी बाजू आणि उजवी बाजू समान येतात, म्हणजे आपलं उत्तर इथे बरोबर आहे. आता 5.2 मधील प्रश्न दुसरा सोडवूया. एका अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी आहे. अंश व छेद यात प्रत्येकी 1 मिळवल्यास अंशाचे छेदाशी असलेले गुणोत्तर 3/5 होते, तर तो अपूर्णांक काढा. आता सुरुवातीला आपण हे उदाहरण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी मी पूर्ण समजावून सांगतोय. मग इथे समजा अपूर्णांकाचा अंश आपण घेतला x आणि छेद जर y अक्षर घेतलं त्यासाठी, तर तो अपूर्णांक होईल. अंश छेद स्वरूपातला हा अपूर्णांक आहे, म्हणजेच x छेद y असा हा अपूर्णांक होईल. कारण अंश x मानला आणि छेद y घेतलेला आहे, त्यामुळे अपूर्णांक झाला x छेद y. आता या उदाहरणामध्ये आपल्याला गणितात जी पहिली अट दिलेली आहे ती मी पुन्हा एकदा नीट वाचतोय, त्यावरून आपल्याला पहिलं रेषीय समीकरण आपल्याला तयार करता येईल. एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी आहे, म्हणजेच छेद जो आहे तो अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी आहे. मग छेद y आहे, मग y बरोबर तो कसा आहे तर अंशाच्या दुपटीपेक्षा, म्हणजे अंशाला 2 ने गुणायचे त्यापेक्षा 1 ने कमी आहे, त्यामुळे 2x वजा 1 केलेला आहे. म्हणजे y बरोबर 2x वजा 1 हे जे आपल्याला समीकरण मिळालेलं आहे हे आपण गणितात जी पहिली अट दिलेली आहे त्यावरून आपण तयार केलेलं आहे, म्हणून मी ते लिहिले पहिल्या अटीवरून. मग इथे समीकरण सामान्य रूपात आणण्यासाठी मी वजा 1 ला डावीकडे घेतलं ते अधिक झाले आणि या y ला उजवीकडे घेतलं ते वजा झाले, म्हणजे 1 बरोबर 2x वजा y झाले, म्हणजेच 2x वजा y बरोबर 1. आता हे सामान्य रूपामध्ये आलेलं आहे समीकरण, याला मी समीकरण 1 म्हटलेलं आहे. मग हे समीकरण 1 आपल्याला या पहिल्या अटीवरून आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता गणितातली दुसरी अट पाहूया. अंश व छेद यात प्रत्येकी 1 मिळवल्यास अंशाचे छेदाशी असलेले गुणोत्तर 3/5 होते, तर तो अपूर्णांक काढा. इथे मराठी माध्यमाच्या पुस्तकात हे गुणोत्तर थोडंसं चुकीचं दिलेलं आहे, त्यामुळे मी सेमी इंग्रजीच्या पुस्तकाप्रमाणे इथे 3/5 असं हे बदल करून घेतलेला आहे. मग इथे छेदाशी असलेलं जे गुणोत्तर आहे ते 3/5 आहे. अंशात आणि छेदात प्रत्येकी 1 मिळवला तर मग इथे आपण त्या अटीवरून इथे अंशात पण 1 मिळवला, कारण आपला हा अपूर्णांक x छेद y. इथे अंशात 1 मिळवला आणि छेदात 1 मिळवला तर होईल x अधिक 1 छेद y अधिक 1. तर हे गुणोत्तर होतं 3/5 म्हणजेच 3/5. हे दुसऱ्या अटीवरून मी इथे हे समीकरण तयार केलेलं आहे. मग आता हे समीकरण सोडवतोय, म्हणजेच इथे तिरकस गुणाकार यांचा आणि यांचा केलेला आहे. असा इथे 5 ने इथे x अधिक 1 ला गुणलं आणि 3 ने y अधिक 1 ला गुणलं. याप्रमाणे हे दोन्ही कंस आता दोन्ही बाजूचे सोडून घेऊया. इथे 5 ने आत प्रत्येकाला गुणलं, इथे 3 ने आत प्रत्येकाला गुणलं. 5x अधिक 5 उजवीकडे झाले 3y अधिक 3 1 3. मग पुढे सोडवूया. 5x अधिक 5 बरोबर 3y अधिक 3 मिळाले. 3y ला डावीकडे घेतलं वजा झाले आणि 5 उजवीकडे घेतले ते वजा झाले. 5x वजा 3y बरोबर झाले 3 वजा 5, म्हणजेच 5x वजा 3y बरोबर ही वजाबाकी झाली. 5तून 3 गेले 2 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणजे 5x वजा 3y बरोबर वजा 2 हे आपल्याला समीकरण 2 मिळालं. इथे समीकरण 1 मिळाले. 2x वजा y बरोबर 1 आणि आता इथे 5x वजा 3y बरोबर वजा 2. आता ही 2 रेषीय समीकरणे मिळालीत. ही एक सामायिक पद्धतीने आपल्याला सोडवायची आहेत. मग ही सोडवताना इथे आपण सहगुणक चलाचा कोणत्याही एका चलाचा सहगुणक समान करून आपण त्याचा लोप करणे या पद्धतीने सोडवणार आहोत. म्हणजे इथे आपण
समीकरण 1 ला जर 3 ने गुणलं इथे म्हणजे y चा सहगुणक 3 होईल आणि इथे 3 झाला की इथे सहगुणक y चा 3 वजा 3 आहेच आहे, मग त्यावरून आपल्याला y चा सहगुणकचा लोप करता येईल. म्हणून मी इथे समीकरण 1 ला 3 ने गुणतोय म्हणजे समीकरण 2 प्रमाणे y चा सहगुणक समान होईल. म्हणून इथे लिहिले मी समीकरण 1 ला 3 ने गुणू. मग समीकरण 1 इथे आहे, याला प्रत्येक पदाला दोन्ही बाजूच्या 3 ने गुणायचं. मग इथे 3 ने गुणलं, 3 2 6x झाले. इथे वजा y ला 3 ने गुणलं झाले वजा 3y आणि उजवीकडे 3 ने गुणलं 3 1 3 झाले. म्हणजे समीकरण 1 च्या दोन्ही बाजूला 3 ने गुणल्यानंतर आपल्याला असं समीकरण मिळालं 6x वजा 3y बरोबर 3. याला मी समीकरण 3 म्हटलेलं आहे. मग समीकरण 1 ला 3 ने गुणल्यानंतर हे समीकरण 3 मिळालेलं आहे. मग आता 2 आणि 3 ची तुलना आपल्याला करायची आहे. मग इथे y चा सहगुणक वजा 3 आहे आणि इथे सहगुणक y चा वजा 3 आहे. आता y चा लोप करण्यासाठी इथे आपल्याला या दोघांची वजाबाकी करावी लागेल. म्हणजेच समीकरण 3 मधून समीकरण 2 ला वजा केलं तरी चालेल किंवा 2 मधून 3 ला वजा केलं तरी चालेल. मी इथे समीकरण 3 मधून समीकरण 2 ला वजा केलेलं आहे. मग याप्रमाणे ही कृती करूया. समीकरण 3 ला प्रथम लिहिलं 6x वजा 3y बरोबर 3, इथे वजाबाकीचं चिन्ह आहे आणि समीकरण 2 ला वजा करायचं आहे म्हणून खाली लिहिलंय 5x वजा 3y बरोबर वजा 2. हे समीकरण इथे मांडलं आणि वजाबाकी करताना खालच्या समीकरणातील प्रत्येक पदाचं चिन्ह आपल्याला बदलून घ्यावं लागतं. या 5x चिन्ह अधिक आहे ते वजा झालं, हे वजाचं चिन्ह अधिक झालं आणि इथे वजाचं चिन्ह अधिक झालं. खालच्या समीकरणाची प्रत्येक पदाची चिन्ह आपण बदलून घेतली. मग आता ही वजाबाकी पूर्ण करूया. इथे अधिक 3 वजा 3y आणि अधिक 3y कॅन्सल झाले. 6x मधून 5x गेले, x राहिला. 3 अधिक 2 हे नवीन चिन्ह विचारात घ्यायचंय. 3 अधिक 2 5 झाले म्हणजे x बरोबर 5 मिळाले. मग ही आलेली किंमत आहे ती समीकरण 1 मध्ये ठेवायची आहे. मग समीकरण 1 आपल्याला माहिती आहे 2x वजा y बरोबर 1 असं आहे. मग इथे आलेली x ची किंमत 5 आपण ठेवणार आहोत म्हणजे 2 गुणिले 5 वजा y बरोबर 1 असं होईल. मग तेच इथे लिहिलंय 2 गुणिले 5 वजा y बरोबर 1. समीकरण 1 मध्ये ही x बरोबर 5 किंमत ठेवल्यानंतर आपल्याला ही पायरी मिळाली. मग 2×5 10 वजा y बरोबर 1 म्हणजेच y वजा आहे त्याला उजवीकडे नेलं ते अधिक झाले आणि 1 ला डावीकडे घेतलं ते वजा झाले म्हणजे 10 वजा 1 बरोबर y म्हणजेच y बरोबर आपल्याला मिळाले 10 तून 1 गेला 9 म्हणजेच y बरोबर 9 मिळाले. मग आता x ची किंमत 5 आली आणि y ची किंमत 9 आली. मग आपला जो अपूर्णांक आपण मानलेला होता तो x/y आहे. म्हणजेच x आणि y च्या किमती इथे आपण अपूर्णांकाच्या जागी इथे ठेवूया अक्षरांच्या जागी. म्हणजे अपूर्णांक x/y म्हणजेच आपल्याला मिळाला 5/9 कारण x ची किंमत 5 आहे आणि y ची किंमत आलेली आहे 9. म्हणून दिलेला अपूर्णांक हा 5/9 असा आहे आणि हे आपलं अंतिम उत्तर आहे. आता हेच उदाहरण आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी पाहूया. द डिनॉमिनेटर ऑफ अ फ्रॅक्शन इज 1 लेस दॅन द ट्वाइस द इट्स अ न्यूमरेटर. If 1 is added to numerator and denominator respectively, the ratio of numerator to denominator is 3:5. Find the fraction. So to solve this example, we have to define the variable first. So the numerator of the fraction is x and the denominator is y. So the fraction is equal to x upon y. Now from the given first condition, here the denominator of fraction is 1 less than the twice its numerator. So denominator is y, so y is equal to 2 times the numerator and less than 1. So 2x minus 1. So y is equal to 2x minus 1. This is the first given condition here in the example. So we get this linear equation. So y is equal to 2x minus 1. Now to convert this equation in standard form, take this minus 1 to the left hand side, it becomes plus, and take this y to the right hand side, it becomes minus. So 1 is equal to 2x minus y. So 2x minus y is equal to 1. So this is the standard form of linear equation in two variables. So call this is equation 1. Now let us read the example again. We will get the second condition which is given in the example is if 1 is added to a numerator and denominator respectively, the ratio of numerator to denominator is 3:5. So this is the second condition given. So from this condition we get the equation as x plus 1 upon y plus 1 is equal to 3:5. Because 1 is added to numerator and the denominator respectively, we will get
the ratio 3 to 5. So x plus 1 upon y plus 1 is equal to 3 upon 5. This is the second condition which is given in the example. So I write here reason is from second given condition. Now solve this equation here. So take the cross multiplication here. 5 into x plus 1 and is equal to 3 into y plus 1, and solve this further. So multiply each term inside the bracket here on the both sides. So 5 into x is 5 and 5 into 1 is 5 is equal to, as it is, 3 into y 3y and 3 into 1 is 3. So take this 3y to the left hand side, it becomes minus. So 5x minus 3y, and take this 5 to the right hand side, it becomes minus 3 as it is on the right hand side. So 5x minus 3y is equal to 3 minus 5. Now we will get therefore 5x minus 3y is equal to 3 minus 5 is a different sign subtraction. So 5 minus 3 is 2, and give the big sign minus here. So 5x minus 3y is equal to minus 2. This is call this is equation 2. So this is equation 1 and this is equation 2. Now we have to solve these two equations simultaneously. So now to solve these two equations here, we have to equate one of the coefficient of any variable here. So I will equate the coefficient of y here. So to equate coefficient of y here, the coefficient of y in second equation is minus 3, and here is only minus 1. So I will multiply this equation 1 by 3. So we will get the same coefficient of y. So multiplying equation 1 by 3 here. So I write here multiplying equation 1 by 3. So multiply each term by 3 for the equation 1. So 3 into 2x is 6x, 3 into minus y is minus 3y, and 3 into 1 is 3 here. So we get 6x minus 3y is equal to 3. Call this is equation 3. Now comparing these equation 2 and 3 here, we get the coefficient of y is same. Now here is also minus 3 coefficient, and here is also minus 3. So to eliminate this y variable, we have to subtract these two equations. So subtract equation 3 from 2 or equation 2 from 3. So I here do this operation, equation 3 minus equation 2. So write equation 3 first. 6x minus 3y is equal to 3. This is equation 3 minus equation 2 here. So 5x minus 3y is equal to minus 2. So below this above equation. So minus sign is there. So change all the signs of this below equation. So here is plus, so it becomes minus. Here is minus, it becomes plus. And here is minus 2, it becomes plus 2. So minus 3y plus 3y gets cancelled. So 6x minus 5x is equal to x, and 3 plus 2 is equal to 5. So we get the value of x is 5. So x is equal to 5. Now put this value in equation 1. So this is equation 1. 2x minus y is equal to 1. So put x is equal to 5 in this equation and solve for y. So we get here 2 into 5 minus y is equal to 1. So 2 into 5 is 10 minus y is equal to 1. And take this minus y to the right hand side, it becomes plus. And take this 1 to the left hand side, it becomes minus. So 10 minus 1 is equal to y. So 9 is equal to y, means y is equal to 9. So we get x is equal to 5 and y is equal to 9. So we get the fraction is x upon y. So value of x is 5 and y is 9. So x upon y is equal to 5 upon 9. So this is the final answer which we have to find in this example. So the fraction is 5 upon 9. आता प्रश्न तिसरा सोडूया. प्रियांका व दीपिका यांच्या वयांची बेरीज 34 वर्षे आहे. प्रियांका दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे, तर त्यांची वये काढा. मी इथे मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व उदाहरण प्रथम सोडून दाखवतोय. मी इथे अक्षर मानूया. प्रियांकाचं आजचं वय आपण x वर्ष मानलं आणि दीपिकाचं आजचं वय y वर्ष घेतलं. इथे आपल्याला गणितात सांगितलं की प्रियांका ही दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे, म्हणजे इथे प्रियांका मोठी आहे म्हणजे x ची किंमत ही y पेक्षा जास्त असणार आहे. मग अक्षराशी मानली. प्रियांकाचं वय x वर्ष आणि दीपिकाचं आजचं वय y वर्ष घेतलं. मग दिलेल्या गणितातील माहितीवरून म्हणजे पहिल्या अटीवरून आपण पहिलं रेषीय समीकरण तयार करूया.
की प्रियांका आणि दीपिका यांच्या वयांची बेरीज दिलेली आहे 34, म्हणजे एक्स आणि वाय यांची बेरीज झाली 34. याला मी समीकरण 1 म्हणतोय पहिल्या अटीवरून. आणि दुसरी अट जी दिलेली आहे त्यावरून आपल्याला दुसरं समीकरण तयार करता येईल. प्रियांका ही दीपिकेपेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे अशी दुसरी अट दिलेली आहे. मग त्यानुसार इथे लिहिलं प्रियांकाचं वय एक्स आहे आणि प्रियांका ही दीपिकापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे, म्हणजेच दीपिकाच्या वयामध्ये जर 6 मिळवले तर प्रियांकाचं वय मिळतं, म्हणजेच एक्स बरोबर वाय अधिक 6 हे आपल्याला दुसऱ्या अटीवरून आपल्याला हे समीकरण मिळालं. मग इथे मी वायला डावीकडे घेतोय म्हणजे सामान्य रूपात येईल समीकरण एक्स वजा वाय बरोबर 6. याला मी समीकरण 2 म्हटलं. आता हे समीकरण 1 आहे आणि हे समीकरण 2 आहे. हे एक सामायिक पद्धतीने आपण सोडवूया आणि सहगुणक समान करून चलाचा लोप करणे या पद्धतीने आपण हे सोडवतोय. मग इथे वायचा सहगुणक ऑलरेडी समान आहेच आहे. मग फक्त आपल्याला यांची बेरीज केली की वाय या चलाचा लोप होईल, म्हणून समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची आपण बेरीज करूया. म्हणून मी इथे लिहिले समीकरण 1 अधिक समीकरण 2, म्हणजेच समीकरण 1 ला आधी लिहिलं एक्स अधिक वाय बरोबर 34 अधिक समीकरण 2 घेतलं एक्स वजा वाय बरोबर 6. हे सोडवलं इथे अधिक वाय आणि वजा वाय कॅन्सल झाले. एक्स आणि एक्स बेरीज झाली 2x बरोबर 34 आणि 6 बेरीज झाली 40. म्हणजेच एक्स बरोबर 2 इकडे घेतल्यावर छेदात आले, 2 इकडे घेतल्यानंतर छेदात आले, म्हणजेच 40/2 होईल. मग इथे भाग गेला, बे के बे, बे दुने 4 0, म्हणजेच एक्स बरोबर मिळाले 20. मग एक्स बरोबर 20 मिळाले. मग ही आलेली किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवायची आहे. मग समीकरण 1 इथे आपल्याला माहिती आहे एक्स अधिक वाय बरोबर 34 आहे, त्यात एक्सची किंमत आलेली 20 ठेवूया. म्हणजेच समीकरण आपल्याला असं मिळेल 20 अधिक वाय बरोबर 34. मग वाय साठी हे समीकरण सोडूया. 20 ला उजवीकडे नेलं ते वजा झाले, वाय आहे तसेच आहेत डावीकडे. वाय बरोबर 34 वजा 20 म्हणजेच वाय बरोबर 14 मिळाले. मग एक्सची किंमत मिळाली 20 आणि वायची किंमत झाली 14. मग यावरून आपण उत्तर लिहू शकतो की म्हणून प्रियांकाचे आजचे वय एक्स होतं, एक्सची किंमत आलेली 20, म्हणजे प्रियांकाचं आजचं वय झालं 20 वर्षे आणि दीपिकाची आजचं वय आपण वाय मानलेलं होतं, वायची किंमत आलेली आहे 14, म्हणजेच दीपिकाचे आजचे वय झाले 14 वर्षे. आता हेच उदाहरण आपण सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्सप्लेन करूया. द सम ऑफ एजेस ऑफ प्रियांका अँड दीपिका इज 34 years. Priyanka is elder to Deepika by 6 years. Then find their today's ages. So we will define the letters first. So let Priyanka's today's age is equal to x years, and Deepika's today's age is equal to y years. And here in the second condition, it is given that Priyanka is elder than Deepika, so x is greater than y here. So now read the given example again. The sum of ages of Priyanka and Deepika is 34 years, means sum of their ages is 34. So we will get the first linear equation. So we will form the equation here, x plus y is equal to 34. This is equation 1 from the first given condition in the example. And the second condition is Priyanka is elder to Deepika by 6 years. So Priyanka's age is x, so x is equal to y plus 6. So this is from second given condition. So to convert this equation in standard form, we have to take this y to the left hand side, it becomes minus, so x minus y is equal to 6. Now it is in standard form, so call this is equation 2. Now equation 1 is x plus y is equal to 34 and equation 2 is x minus y is equal to 6. Now we have to solve these two simultaneous equation and we have to find the values of x and y. So here the coefficient of y is already same here. So to eliminate this variable y, we have to add these two equations, then y will be eliminated. So adding these equation 1 and 2 here, so equation 1 plus equation 2, so x plus y is equal to 34 plus x minus y is equal to 6. So this is equation 1 and this is equation 2 and there is an addition sign between them. So plus y minus y gets cancelled, so x plus x is equal to 2x is equal to 34 plus 6 is 40. So 2x is equal to 40 means x is equal to 40 upon 2 here. Take this 2 to the right hand side, it will be in the denominator. So 40 divided by 2 is 20. So x is equal to 20 and put this value in equation 1 here. So this is the equation 1. X plus y is equal to 34. This is equation 1. Now we have to put the value of x is 20 here
and solve for the y. So we get 20 plus y is equal to 34. So 20 plus y is equal to 34. So y is equal to 34 minus 20. So take this 20 to the right hand side, it becomes minus. So 34 minus 20 is 14. So y is equal to 14. So y is equal to 14 here. So the values of x and y we get here. So we can write the answers now. Therefore, Priyanka's today's age, we have assumed x. So value of x is 20 here. So Priyanka's age will be 20 years. And Deepika's today's age is equal to y. And the value of y is 14 here. So Deepika's age is equal to y is equal to 14 years. So these are the values. X is equal to 20 and y is equal to 14. So this is the final answer. आता या सराव संच 5.2 मधील मी शेवटचं लेखी उदाहरण इथे सोडवून दाखवतोय. चौथा प्रश्न. मी याप्रमाणे उरलेली जी उदाहरणे आहेत ती तुम्हाला सोडवता येतील. प्रश्न चौथा. एका प्राणी संग्रहालयात सिंह व मोर यांची एकूण संख्या 50 आहे. त्यांच्या एकूण पायांची संख्या 140 आहे. तर प्राणी संग्रहालयातील सिंह व मोरांची संख्या काढा. आणि सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी हे उदाहरण असं आहे. द टोटल नंबर ऑफ लायन्स अँड पिकॉक्स इन अ सर्टन झू इज 50. द टोटल नंबर ऑफ देअर लेग्स इज 140. देन फाइंड द नंबर ऑफ लायन्स अँड पिकॉक्स इन द झू. मी दोन्ही माध्यमाच्या विद्यार्थ्यांना एकाच वेळेला हे उदाहरण कसं सोडवायचं ते समजावून देतोय. मग सुरुवातीला आपण चल वापरूया, अक्षर वापरूया, म्हणजेच व्हेरिएबल्स इथे आपल्याला वापरावी लागणार आहेत. मग दिलेल्या उदाहरणात सिंह आणि मोर यांची संख्या दिलेली आहे 50. मग त्यासाठी आपण सिंहाची संख्या x घेतली आणि मोरांची संख्या आपण y मानली म्हणून लिहिले. समजा सिंहांची संख्या बरोबर x. त्यालाच आपण सेमी इंग्रजीचे विद्यार्थी लिहितील नंबर ऑफ लायन्स इज इक्वल टू x आणि मोरांची संख्या y मानली म्हणजेच नंबर ऑफ पिकॉक्स इज इक्वल टू y असं सेमी इंग्रजीचे विद्यार्थी लिहितील. मग पहिली जी अट गणितात दिलेली आहे सिंह आणि मोर यांची एकूण संख्या 50 आहे. म्हणजेच या दोघांची मिळून बेरीज 50 होईल. म्हणजे x प्लस वाय इज इक्वल टू 50. याला आपण समीकरण 1 म्हटलं. दिलेल्या गणितातल्या पहिल्या अटीवरून मी हे समीकरण इथे तयार केलंय. सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील इथे आपण पिकॉक्स इन अ सर्टन झू इज 50 दिलेला आहे. म्हणजे टोटल म्हणजे लायन्स आणि पिकॉक्सची 50 आहे. म्हणजेच x प्लस वाय इज इक्वल टू 50. याला मी इक्वेशन 1 म्हटलेलं आहे आणि याला मी फ्रॉम गिव्हन फर्स्ट कंडिशन म्हटलेलं आहे. मग हे पहिलं समीकरण आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता दुसरी जी अट दिलेली आहे ती त्यांच्या एकूण पायांची संख्या 140 दिलेली आहे. म्हणजे सिंह आणि मोर यांच्या एकूण पायांची संख्या 140 आहे. मग आपल्याला माहिती आहे की सिंहाला 4 पाय असतात आणि मोराला 2 पाय असतात. यांच्या पायांची संख्या आपल्याला 140 दिलेली आहे. मग यांची संख्या इथे x आणि y आहे. सिंहाची संख्या x आहे म्हणजे सिंहाचे एकूण पाय होतील 4x कारण पाय त्याला 4 असतात. आणि मोराचे संख्या y आणि मोराला 2 पाय असतात म्हणजे याला 2 ने गुणावं लागेल 2y म्हणजे 4x अधिक 2y बरोबर 140 असं आपल्याला दुसऱ्या अटीवरून हे समीकरण आपल्याला इथे मिळेल. सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे एक्सप्लेन करतोय की लायन हॅज 4 legs अँड पिकॉक्स हॅज 2 legs. So here the number of lions are x. So the number of legs of lions will be 4 into x. Similarly here the number of peacocks. So number of legs of peacocks will be 2y and their sum will be 140. So 4x plus 2y is equal to 140. This is from the second given condition. So we get this equation 4x plus 2y is equal to 140 from the second given condition. And here dividing both sides by 2. We get 2x plus y is equal to 70. Call this is equation 2. समीकरण 1 आणि 2 यांची वजाबाकी करूया. इक्वेशन 2 मायनस इक्वेशन 1. 2x plus y is equal to 70 minus x plus y is equal to 50 plus y minus y gets cancelled. 2x मधून x गेले x, इथे 70 मधून 50 गेले 20 राहिले म्हणजे x ची किंमत मिळाली 20. आणि ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवूया. इथे समीकरण 1 आहे x अधिक y बरोबर 50. यामध्ये x ची किंमत 20 ठेवूया आणि y साठी हे समीकरण सोडवूया. मग आपल्याला ही पायरी मिळेल 20 अधिक y बरोबर 50. मग y ची किंमत काढण्यासाठी 20 ला उजवीकडे नेलं ते वजा झाले. 50 मधून 20 गेले 30 म्हणजे y बरोबर 30 मिळाले. मग x आणि y च्या किमती आपल्याला मिळाल्यात. x ची किंमत आली 20 आणि y ची किंमत 30 आहे.
मग एक्स म्हणजेच आहे सिंहाची संख्या एक्स मानली होती, म्हणजे सिंहांची संख्या मिळाली 20 आणि मोरांची संख्या आपण वाय मानलेली होती, ती किंमत आलेली आहे 30, म्हणजेच मोरांची संख्या बरोबर 30. आपल्याला याच किमती इथे या उदाहरणात काढायच्या होत्या. सिंहाची संख्या आणि मोरांची संख्या काढायची होती, ती अनुक्रमे 20 आणि 30 इथे आलेली आहे. नंबर ऑफ लायन्स इज इक्वल टू एक्स इज इक्वल टू 20 आणि नंबर ऑफ peacocks is equal to y is equal to 30. So this is the final answer.